आपण वळूया चौथ्या फेरीकडे। सुरू करूया चौथी फेरी बहुरूपदर्शक प्रश्नमंजुषेची। ही फेरी आहे वाक्य जुळवा फेरी। यामध्ये तुम्हाला 2 एन्व्हलप्स दिली जातील। या एन्व्हलप्स मध्ये काही शब्द आहेत। हे शब्द घेऊन तुम्हाला वाक्य तयार करायची आहे, जी वाक्य तुम्हाला दिलेल्या लघुकथेमधलीच आहेत। यासाठी तुम्हाला मिळणार आहेत 30 सेकंद। सुरू करूया। पहिला ग्रुप कल्पना चावला, तुमचा वेळ सुरू होतोय आता। वाक्य तयार आहे। त्याच्याशी मोठ्या मायेने बोलत होता। उत्तर चुकलंय। बरोबर उत्तर आहे मोठ्या मायेने त्यांच्याशी बोलत होता। आपण वळूया पुढच्या गटाकडे, कुसुमाग्रज गट। तुमचा वेळ सुरू होतोय आता। मी येथेच मरणार। अगदी बरोबर। पुढचा ग्रुप नर्मदा, तुमचा वेळ सुरू होतोय आता। त्यांनी माझ्या उपयोगी पडायचे होते। अगदी बरोबर। पुढच्या गटाकडे वळूया, बाभ बोरकर, तुमचा वेळ सुरू होतोय आता। सारे नौके चेहरे। अगदी बरोबर। पुन्हा एकदा बाभ बोरकर गट, तुमचा दुसरा एन्व्हलप उघडा। तुमचा वेळ सुरू होतोय आता। एकदा लग्न उरकून टाकले म्हणजे जबाबदारी सुटली। बरोबर। नर्मदा गट, तुमचा वेळ सुरू होतोय आता। तू विनाकारण मला लग्नाचा आग्रह करू नकोस। चुकीचं उत्तर। बरोबर उत्तर आहे तू मला विनाकारण लग्नाचा आग्रह करू नकोस। वळूया पुढच्या गटाकडे, कुसुमाग्रज गट, तुमचा वेळ सुरू होतोय आता। उत्तर तयार आहे। जुन्या जमान्यातल्या गप्पा होतात। अगदी बरोबर। पुढचा गट कल्पना चावला गट, तुमचा वेळ सुरू होतोय आता।
कल्पना चावला गट. आज काय ग झाले आहे. अगदी बरोबर. या इथे आपली चौथी फेरी संपते आहे. पाचव्या फेरीकडे जाण्या अगोदर आपण पाहूया कोणत्या गटाने किती गुण मिळवलेत. कल्पना चावला गटाला मिळत आहेत 30 गुण. कुसुमाग्रज गटाला मिळत आहेत 30 गुण. नर्मदा गटाला मिळत आहेत 45 गुण. आणि बाभ बोरकर गटाला मिळत आहेत 35 गुण. सुरू करूया आपली पाचवी फेरी, योग्य शब्द फेरी. या फेरीमध्ये काही वाक्य दिली जातील. या वाक्यामध्ये तुम्हाला योग्य शब्द भरायचा आहे रिकाम्या जागी. ही वाक्य लघुकथामधूनच घेतलेली आहेत. ही फेरी बझर राऊंड आहे. वाक्य वाचल्यानंतर नीट विचार करून मग बझर दाबा. बरोबर उत्तरासाठी तुम्हाला मिळणार आहेत 10 गुण आणि चुकीच्या उत्तरासाठी तुमचे 10 गुण कमी केले जाणार आहेत. तर सुरू करूया. पहिलं वाक्य आहे बुवांचे डोळे डॅश पाणावले. बाभ बोरकर. अश्रूने. नाही, उत्तर चुकीलं. बरोबर उत्तर आहे बुवांचे डोळे किंचित पाणावले. दुसरं वाक्य त्यांचीही माझ्याबद्दलची डॅश अशीच असावी. कोणत्याही गटाने बझर वाजवलेला नाहीये. या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांचीही माझ्याबद्दलची भावना अशीच असावी. पुढचं वाक्य आहे मी डॅश बनलो तसा. कुसुमाग्रज गटाने बझर वाजवलाय. मी भारतीय बनलो तसा. नाही, उत्तर चुकलंय. बरोबर उत्तर आहे मी हिंदुस्थानी बनलो तसा. पुढचं वाक्य ते जितके तापट तितकी आई डॅश. नर्मदा. शांत. अगदी बरोबर. या इथे बहुरूपदर्शकची पाचवी आणि अंतिम फेरी संपते. पाहूया कोणता गट जास्तीत जास्त गुणांनी विजयी ठरलाय. कुसुमाग्रज गटाला मिळत आहेत 20 गुण. बाभ बोरकर गटाला मिळत आहेत 25 गुण. कल्पना चावला गटाला मिळत आहेत 30 गुण. आणि नर्मदा गट विजयी झालाय 45 गुणांनी. टीम नर्मदा आणि टीम कल्पना चावला जाणार आहेत फायनल्समध्ये. टीम बाभ बोरकर आणि टीम कुसुमाग्रज यांनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण त्यांना मिळणार आहे उत्तेजनार्थ बक्षीस शारदीय वितरणकडून. बहुरूपदर्शक प्रश्नमंजुषेचा आजचा भाग इथेच संपतोय. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत वाचत रहा, बोलत रहा आणि लिहित रहा मराठी आणि इतर भाषाही.